नसरापूर येथील अवघ्या 3 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली। या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पुणे इथे विशेष न्यायालय स्थापन करण्यात आलं असून 21 तारखेपासून या प्रकरणावर नियमित सुनावणी घेत जलद गतीनं खटल्याची सुनावणी होणार आहे। खटल्याचं गांभीर्य आणि पीडितेचं वय लक्षात घेता ही सुनावणी इन कॅमेरा घेतली जाणार आहे। जिल्हा न्यायाधीश आणि विशेष सत्र न्यायाधीश SR साळुंखे यांच्या विशेष न्यायालयात कडेकोट पोलीस बंदोबस्तात या खटल्याची सुनावणी पार पडणार आहे। ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं रात्रंदिवस मेहनत घेऊन या घटनेच्या अवघ्या 14 दिवसांमध्ये तब्बल 1100 पानांचं भक्कम दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं। CCTV फुटेज, FSL रिपोर्ट्स, वैद्यकीय अहवाल तसंच पीडितेसोबत आरोपीला शेवटचं बघण्यात आल्याबाबतचा पुरावा यावर दोषारोपपत्र हे आधारलेलं आहे।